नागोबा खैसून आणलास? काय पण आम्ही तोच बसूचो तयार केला. हो हो फिक्सच केला. आमचे नागोबा काय घराड्या ना राखायचं होतं ते का राखता मोबाईल घेऊन. तू काय करीत होतं? तू वाटतं आहे ते कप खै कुस काढून इलेलो आहे हो. वर्षाला शिकव असे करायला कधी शिकूचा काय मग शिकणार माणूस कसा पण तिला एक शिकता, एक पण रेसिपी घेऊन शिकवायची ना. येऊन थंय शिकवायची. आमच्याकडे सेटअप आहे एवढा तयार केलेला. आमच्या दोघांनी घेतल्याने साच्या एका लाटल्या घातल्याने उतर चल जर काय टाइमपास करूक त्यांका वेळ नसता. हातान केलेले बघ आणि साच्यातले बघ. पाठवली माका चार तिच्या आई दाखवलं आई येतेच काढी उद्यापासून सोपतेच म्हणा हे थापू बरे. त्याला रे काय तो येणार 2:30 वाजता येता ग ते काय 4-5 वाजता बाहेर पडायचा. माझी डोरा नाहीत ती नशीब नाही सांगलं पोरा नाही येत म्हणून. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज नागपंचमी आणि पहिलो श्रावण सोमवार पण आज. आणि आत्ता आम्ही इलाव गांगेश्वर मंदिरात पाया दर्शनासाठी. आणि नंदननी गौरव हे आणून गेलेत अगरबत्तीचं पुढं झाला. तर चला मित्रांनो, दर्शन वगैरे घेऊन झाला. आणि बघा आमचं मित्र हे मित्रच दोनवले हे पण इल्ले. तर चला मित्रांनो, घराकडे जाऊया. मस्तपैकी आज नागोबाची तयारी वगैरे बघूया आणि मग घराकडे. ही चावी काय गाडीची? चला मग. वाकान बघू नको. आता आम्ही घरात चाललो. हे बघा आता घरात चाललो. आणि मग आता नागोबाची तयारी. पूजा करून झाली ना गौऱ्या? गौऱ्यान सकाळीच पूजा वगैरे केल्या. आणि आता आम्ही जाणार नेवरे बिवरे पाचोळी ते आधी बघूया. पूनम करणार आणि चालू आताकडे. तर चला आता घरीच भेटूया डायरेक्ट. आपल्या नागोबाची पूजा वगैरे करून झालेली आहे सगळी. आणि सकाळीच केल्या नाही, कारण मी डोरा घेऊन गेलो आहे सड्यावर, त्यामुळे पूजा वगैरे करून झालेली आहे. आणि आता ही बघा डोरा झाली पूजा करून. अरे कधी मग लाईट पेटवता. अरे सकाळीच गावऱ्यांना नागोबा पूजून झालं ताई. हे बघा पाचोळे वगैरे करून झालेले आहेत नेवरे. आणि इकडे उकडत ठेवलेले आहेत. हे बघा. आणि तिकडे पूनम करता, तर आपण तिकडे जाऊन बघूया सगळं. काय तुम्ही कालपासून मांजूरच शोधता? गावलात ना काय माहिती. तर मित्रांनो, आजचा दिवस असं असतं की शेतकऱ्यासाठी पूर्ण आरामाचा दिवस असता. कारण कुठचाही काम करता येत नाही, खंता वगैरे येत नाही, काहीच करता येत नाही. असं एकच दिवस आहे की शेतकऱ्यासाठी जो दम लागलो ते बोलताना. तर एकच दिवस आरामाचो. नाहीतर शेतकरी बघा कायम काम करत असता. कुठचाही सण असलो तरी तो काम करू शकता. पण या एकच दिवशी कुठचाही काम करू शकत नाही. तो म्हणजे नागरपंचमी दिवस. फक्त डोरा सोडताव याच एक काम. तर चला मित्रांनो, पूनमकडे जाऊया आणि बघूया तयारी कशी चालली आहे. आणि विनू पण येत आज. तो कधी येतं त्याचं व्हिडिओचं कधी काय पत्त्या लागायचो नाही, कारण तो म्हणजे आत्ता येता
तर तो आधीच तयारी मागचे पुढचे व्हिडिओ असतात त्यामुळे तो कळत नाही. नागोबा पुजलं. अरे तुमचं नागोबा सकाळीच पुजून झालो मारी. तुझ्या बरोबर गेलो माणूस काय काय नाही ते या बिया काय उपयोगाचे नाहीत. काय त्यांना फोन कधी करू. पाचोळे नाही पाचोळे बघ. पाचोळे काय दाखवते तुका पाचोळे. हे नाही पाचोळे. दिवकडे तर मित्रांनो हे बघा तयारी चालली आहे नागोबासाठी. नागोबाच्या नावाने हे गातात. हे नेवरे ना मग पाचोळे घ्या का म्हणतात. हे हळदीच्या पानात करूचे असतात. हे कसला पीठ घेतलं. तांदळाचा नाही मग शॉर्टकट रवा तो. रवा नुसतं रवो मग नुसते रव्याचे करूचे रे. बघा हळदीच्या पानात आला ही पाचोळी करूची आहे. पाचोळी करूची आहे. थांब रे बाबा मी काय केलंय नाही ते आधी चिकटाक लागले तुझे. खाली तेल नाही लावले रे का हा, मग थांब तू जरा तेल काय लाव. एवढा कळा नाही. आई काय करता. आईन झाले करू हो मग आई ऐकत नाही साधारणच्या माणसाक नाही ऐकत. सातच्या घेतल्याने टाकल्याने दोघांनी करून. तुमच्यासारखी टाइमपास करीत बसणार ना काम. आम्ही आमका हो दोघांका त्यांका कामा घेते बरोबर. तुमका फक्त काय जेवणच करूच आधी हो. बरोबर. मग बाकी आमका कामच काय यार. नंदन नंदन नाही इलो हाणायचं नाही का. नागोबाच्या पाया नाही पडलो तू. देवळात ना पाया पडा निलो. नागोबाच्या पाया पडलं गप्प बस तू. पडा तिथे माका जाण्यात मी नंतर येत. अशी दुधायची म्हणजे असंच करायचा. म्हणजे सोपे आहे ह्याच्यात काहीच कठीण नाही. आणि खायचे ते का ते पातोळे. असं असं करीत ना हळदीच्या पानातले पाचोळे. पातोळे मग त्यांना सांगा पाहिजे घरातल्यांका करू. हे सोपे ह्या कठीण आहे. ह्या जरा कठीण आहे. एका अशी निर्य करूचे लागतात. निरी पोचूचे लागतात. पुष्पा एक करून दाखव जरा. हो पुष्पा हो पुष्पा चाय तरी देवा. चाय पण विचारत नाही. ते बघा सगळी नागोबाची तयारी चालली आहे. नागोबाची नाही यांच्या पोटाची तयारी चालली आहे का वेगवेगळ्या करून खाऊची देवाच्या नावाखाली. देवात नागोबा फक्त आमचं दूध लाहे का आता. माका सांग आज नागोबाच्या दिवशी खानाचा फक्त नसता. काय काय लोक पाना बिना सगळा कापतात. त्यांका वाटतं म्हणून कापत. तळूचा नसता म्हणतो. तळूचं नसतं अशी काय पूर्वीची काय माणसं लोकात म्हणतात. तळत पूर्वीची लोक म्हणतात. आज ह्यो प्रश्न सगळं नानांका विचारू गयो. एकच शास्त्रज्ञ राहुलो आवडती नाही कुदळीन सरबत वालो काय गेलो. रान वर सरबत कोण खाता आता. कोणाक एवढी चाय कशा आहे. उपास माझो बाबा आज कसं हा सोमवार. मग तू काय खाल्लं की बिस्किट. मी नाही सोडले उपास. हा करा गेल्या वर्षी सोडून दिलं पाणी सगळ्या उपासांवर. सरबत पिऊन बघू कसं लागतं ना. हे का नेवरी मी आता सगळेच करणार नाही. मग ताजे संध्याकाळी थोडे. असं कसं तुमचं काय मला कळतच नाही. आम्ही आता होय तेवढेच आमका करणार. सगळे पुन्हा आमगे संध्याकाळी ते हे होतं. संध्याकाळी माणूस येणार ते का सगळे सगळे सपणार तुझे. विनू येऊचो आता. विनूनच सांगले. मग ते काय विचार माका काय माझा अरे काय. त्यांनीच सांगले. अरे माझ्या मला काय नको. हो त्याला रे काय तो येणार 3 वाजता. येता ग ते काय 4-5 वाजता बाहेर पडायचा. माझी डोरा नाहीत ती. नशीब नाही सांगलं पोरा नाही येत म्हणून. पोरगी आता होती कधी तेव्हा. आता या टाकणार तो मुद्दम टाकणार. नाटकी माणूस तो मुद्दम टाकणारच बुतुरता. मागे दाखवलेली आहे त्यांका. मालवणी रायत्यावर जायचा. ही दाखवलंस मग मोदक हा. कसे करायचे आपण तो केलेले त्याच्यात ते. मोदक पण केलेलं होतं बघ. तेव्हा केलेले ना आपण करा. मोदक करणे माका 4-5 पाठवून. मोदकच मागा आवडतो. माका नेवरे करू लई कंटाळा येता. मोदक आपलं धरलो की एकदा तोंडात तुझा घालायचं. वेपर वेपर आहे की नाही उपासाला. तो बघ चिवडू आताकडे. एका चिवडो दिगो तो. वर्षाला शिकव असे करायला कधी. शिकूचा काय आ? मग शिकणारा माणूस कसा पण तिला एक शिकता, एक पण रेसिपी घेऊन शिकवायची ना. येऊन थंय शिकवायची. हम्म.
आमच्याकडे सेटअप आहे एवढा तयार केलेला. नेवरे का करतात पण नागपंचमी दिवशी? नेवरे काय करतो, कशा करतात म्हणजे? पाचोळे विचोळे ह्या कशा करतात? कशा करतात उकडलेला म्हणून. हा, तळूचा नसता, उकडूनच करूचा असता सगळा. म्हणून भजी बिजी काढत नाही. काय काय जणांनी काढतात, काय काय जण तळतात. त्याच्यातली गव्हाच्या पिठाची करतात, त्यांना जे काही येत नाही त्यांना. हा होय गेला आता वर्षाक आणायचा येताना होता. ती जेवण कर, कपडे धुवायला गेली आता. अजून या घालून झालेला आहे. लाये वगैरे सगळा झाला घालून. माणसा भारीच होत. तुका काय वाटला? लाये घालून सगळा करून झाला पूर्ण. आमका जमाचा नाही बाबा, म्हणजे आईच्या पुढे. सकाळपासून जेवणच होत नाही. एवढे आमचे उकडून निवेद आम्ही जेवण नागोबाग निवेद दाखवूच राहिलो फक्त. बरं आमचं झालं आमका काय नेगोच्या पाय पडलो नाही या. आमच्या पडलो झाला काम. हो अकडतो नागोबा रागोबा. पुष्पा पाणी दे पिऊ. तर का पाणी द्यावा. आज जरा काय झालं माहिती, आज जरा पीठ चिकट झाला. ता दिसताच या का पिठावरनच मी ओळखलं गेले. तुका माहिती आहे मी शूटिंग करू घेऊचं असलं की त्या पिठात गडबडच असता काय. निर्य काढ तुका येतात निर्य काढू. पुष्पा म्हणा तुमचे रवाल येते निर्य. मी असे साचा घेईन डायरेक्ट घालीन बोतूर आणि काढीन. तो बघ मोदकाचा साचा, पण त्याच्यात आमका नाही आवडत. आमच्या दोघांनी घेतल्याने साचा, एका लाटल्या घातल्याने बोतूर चल. तुमच्यासारखे टाइमपास करूक त्यांका वेळ नसता. हातान केलेले बघ आणि साच्यातले बघ. पाठवून दे माका चार. हे बघ आपले पाचोळे 2 करून झाले. चल ठेव उकडत झाले. थांब रे जरा. पाणी कशा मारतात पटकन. मग काढतो. यांची जोरदार तयारी असता. नागोबा गणपती म्हटल्यावर नागोबा राकाचो टाकून तू तकडे गेलो. आणि मी आणि तू ते का तू दीड शानू गौरवाचा नागोबा राखता. काय विचारतोय माहितीये, काल तुझं झील मोठे बाता मारलाय नव्हतं. माझ्यावर साड्यावर गेलो तेव्हा. आपण झाडा लावू कोई हो, सगळ्यांनी तोडून जंगलाची वाट लावलेली. म्हटलं तू कितीची लावतस, तर मी म्हणता मी एक लावतोय. एक लावतास की म्हटलं पंढर खात. आणि काय काय सांगा तू. कॅमेरा दिलास की बघू नको बोलायला सुरुवात. हो एका गौरव खेळात मिळत नाही का कोण काय नाही. ती भाजी नको गरम करू. मग दिवसात एका गौरवात खेळात मिळालो. मोबाईल दिला तर 2 माणसं राखू शकतो. एक नंदन आणि एक गौरव. बाय बाय राखील. मग तुझी ढोरा राखली आणि समजायची. मोबाईल दिलंस तर तिघा जण असली तर चांगलाच करते. तिच्या आई दाखवलंस तर आई यायचेच काढी उद्यापासून. सोपेच म्हणा हे थापू बरे. कोणावर येईल मग तुका एकदा सांगायला कळत नाही. येऊ नागोबा वाट बघता तुमची. हा नागोबा पाया पडा निलं कोणाचे आहे? खायच्या नागोबाच्या पाय पडलं, आमच्या नागोबाच्या पाय पडलं वाटत नाही. काय पण सांगतं की नागोबा विचारत होतो तू का. आमचे नागोबा काय घराडे ना राखायचं होतं ते का राखता. मोबाईल घेऊन तू काय करीत होतं? तू वाटतं आहे ते कप खै कुस काढून इलेलो आहे. खरं सांग काय आला रे, खरा सांगायचा. पाणी काहीतरी मूर्त नागोबाचा का पुष्पा वाडिये काढत आला बघा. देवा पाडिये दाखवच्या आधी आपण टेस्ट करून बघूया मधीच डाळीक मीठ लागला का नाही ना. सगळ्यांका वाटणं एक एक लाव. त्याचे का पाचोळी होळी टाकत अख्खी पाचोळी लाव बघूया देवांका. नागोबा खैसून आणलास? काय पण आम्ही तोच बसूच तयार केला. हो फिक्सच केला. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे हे बघा सगळी तयारी चालली आहे पुणग्याकडे. आमच्याकडे जोरदार तयारी. आमच्याकडे झालं जेवण रे? बसली असेल. मग माझी वाट बघतो तुझ्या राधा का. चल गो हे बघा तयार झालेला. फक्त आता वाडीवर डाकूचा फक्त देवाक
तुमका ना बायकांका ना वाढू कसं कसं कंटाळ माका हेच माका नाही वाढू कंटाळ. माका विचारा वाढूचा पटापट वाढीन मी नाही आमच्याकडे नाही, आमच्याकडे इरड गाय वाढू सांगले ते या माझा करू चांगले हे गयाव जमाचा नाही. ते 2 मिनिटात वाढू शकते. पाटले आऱ्यांकडे काय आला त्याचा पुढल्या अर्जून निवेद देऊ तुला पाटल्या अर्जून नेत होतो पिटकावला त्या का पुष्पात. तर मित्रांनो अशा प्रकारे नंदनचं नागोबा बघूया. अरे चल्लो वाडी घेऊन चाललो तो बघा दाखवू. तर हे बघा 5 चोळे घेऊन चाललंय, बघूया कसे लागतात ते. वाडी कोणाक दाखवची या नागोबा दूध लायचो निवेद दाखवचो असता. कळला हे तू खाणार आता देवाक दाखवू. हां नागोबा बघूया तुमचं. हो बघा खयसून आणलास रे सेम. हां पूजा करून झाली. चला किती वाजता? कधी आम्ही दुपारी पोचवणार. 4-5 वाजता 5 वाजता पोहोचतो. गणपती किती वाजता पोहोचवतो? 5 वाजता. हां गणपती 5 वाजता पोहोचवतो. गणपतीचा कळ नागोबाचा सांगतो. बघितलात 5 चोळे आणि नेवरे मोदक केल्यानं सगळी गडबड होती त्याची. तर अशा प्रकारे चला आपण जाऊया घराकडे. जेवण झाली आहेत काय माहीत नाही, वाट बघतात फोन करतात मगाचपासून. तर चला आणि दुपारी विनू पण येऊचो. तर मित्रांनो आत्ता हाचऱ्यात चाललं आहे विनू येऊचो. सकाळी बोललेलं आहे तुमका व्हिडिओत सांगितलेलं आहे की आज विनू येणारा. तर चला तर मित्रांनो मी त्याच्या आधी येईल. एस टी अजून येता बसमध्ये या एस टी. आणि चला 5 मिनटात पोचत म्हटलं ना बघूया. मगाशी अर्धो 1 तास बसा नाही हवे आणि आत्ताशी गाडी येईल. काय झालं तुम्ही कुठे पण असता. अरे तासभर बसान गेलो माझं. 1 तासभर बसान गेलं. मग ते अडवली नाही त्रिंबकात गेली. ह्याच्यात चिंद्रात गेली. भूक लागली. ह्यो व्हिडिओ बघल्यावर तो म्हणती आता ह्यो गेलो परत पुन्हा कधी येलो. मी आता 3 आठवड्याने पुढचं प्लॅनिंग आहे. 3 दिवसांनी दिसणार पण हा येतोय मी 3 आठवड्यात. काय खाऊया की का खाऊया? हा खाऊ खाण्या सगळं बंद. भूक लागली आहे मरणाची. मग धर गाडी. 3 वाजता पोचलोय तरी. चला तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही आता चाललो घरात. बघा चोपल्याने खूप माहिती कसा नागपंचमीचे नेवरे नेवरे पुण्या संध्याकाळी तर मित्रांनो बघा उसाचा रस पिऊसाठी रिटर्न पार्टी. चला मस्त एक थंडगार उसाचा रस पिऊया आधी. अरे मेन गोष्ट खाऊकाची पिशवी घराकडे ठेवली. भरलेली सकाळी रात्रभर झोपले नाही. बॅगेत टाकायची नव्हती माहिती होता ना. बॅगेत काय राहणार. बॅग ती पिशवी भरलेलं आहे पूर्ण. आणि तुका हातात आपल्या काय वजन आहे कळाला ना. रिक्षात बसल्यावर कळाला. परत गेले असते तर मग ट्रेन सुटली असती. मग बोललोय रवान दे. त्याच्यात तर सगळा फरसाण पण घेतलेलं तो केवढंवालं. रात्रभर झोपलंय नाही. एडिट करीत होतं. 2 व्हिडिओ केलंय. केवढं ते मोठे तू लटांबर दिलेलं त्याचं मग असं करून 2 व्हिडिओ केलंय. हा मग आता ट्रेनमध्ये जरा झोपलो. झोप काढलं. काय बेकार.
त्यांना उठवू कोई आता तू जाऊन जेवणार झोपलंस की केलंस काम पुरं झोपलं नाही झोपलं तर मग गेलं एकटं तरी तू नशीब झोपतलं. पटापट म्हाका ह्या मिळाली उतरल्याबरोबर रिक्षातनं उतरल्याबरोबर बस तू जेवक थांबतस तर आणखी 4 वाजणार होते 4 वाजता चल चला किती झाले मग आपले ते चाळीस बिडवून खाऊचे चाळीस बुडून खावते हे आपल्याकडे तर होत नाही तेव्हा की काय उकडे तांदूळ आता? हे आपल्याकडे होत नाही आता करत ना माणसं कटपट करूक मागत ना बॅग नको हा हा ती बघ मी लावू अरे छत्री बित्री 2 छत्री गेले चला तर मित्रांनो अशा प्रकारे आता मी येऊन पोचलो बरं हा हळूहळू घे गुळगुळीता पण पडायची एक पहिला पडलेलाच बरा झाला आत्ताचा बरा झाला हिला कसं शेवट चिपून ठेव तर मित्रांनो इथेच थांबूया पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय आता संध्याकाळपासून व्हिडिओ येतलेच मरणाचे चला चला काय म्हणतात तेल बी लावून बसलो चॅटिंग करूच्या दे का कोण सांगता कोण यांनी सांगितले नानांनी कोण गेला चॅटिंग करू मी माझा सांगतो ते पुढचा सांगा तुझी गाडी आहे ना मोठी मग चालू तरी करायची ती जरा चावी नको चावी नको काय मग हातान तरी ढकलायची एवढी झाली तर असती माझं जीव नाही तेवढं गाडीचं कोण खोय केलं खोय घेतलं कोण जाता माहिती हो काहीतरी हो कुणी काय हो झगडा तू